थेट मुंबईवरून तुम्ही इथे आलात, पाहणी करताय, काय इन्स्ट्रक्शन असतील? खरं तर काल झालेली ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि आपल्याला माहिती आहे की हा संपूर्ण जो ब्रिज आहे 2 किलोमीटरचा जवळजवळ असणारा हा ब्रिज आहे. त्या ब्रिजमध्ये ज्या ज्या ठिकाणी काम सुरू होतं, खरं तर यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं की असं होतं आहे तर किंवा याला क्रॅक गेलं आहे आणि त्याचा आवाज येतो आहे अशी पूर्व सूचना ही लक्षात आली आणि त्यामुळे त्याच्या प्रिकॉशन्स बाळगण्याच्या दृष्टिकोनातून सर्व कामगार आणि आजूबाजूला सर्वच्या सर्व प्रिकॉशन्स बाळगण्याचं काम करण्यात आलं. परंतु करत असताना ज्या पद्धतीने यामध्ये काम करायला हवं होतं की जे स्पॅन्स जे आहेत त्याला एकत्र जोडलं जातं, जोडताना त्यानंतर पुन्हा त्याला गर्डरनी वरती चढवलं जातं. ही जी इथे असणारी ही पुलाची परिस्थिती आहे, एका बाजूने चढ आहे आणि त्यामुळे थोडंसं त्याच्यामधली डिझाईन जी आहे त्या डिझाईन्स यामध्ये काहीतरी चूक झाली होती का किंवा आत्ता काम करत असताना त्याच्यामध्ये इन्स्टॉलेशन्समध्ये काही चूक झाली होती का ते आता सांगणं कठीण आहे. परंतु आपल्या सर्वांच्या लक्षात येत असतं की आपले असणारे पिलर्स हे अतिशय चांगल्या स्थितीमध्ये अजूनही आहेत. वरती जो गर्डर आहे गर्डरसुद्धा एवढा हेवी आहे, 350 टनापेक्षा जास्त वजनाचे असणारे गर्डर्स वरती असूनसुद्धा असं एकत्र पूर्णच्या पूर्ण छोटी छोटी स्पॅन्स तरी त्या वायर्सने जोडलेले असल्यामुळे सहजपणे खाली आलेले आपल्याला सर्वांना दिसत आहेत. परंतु हे सर्व झालं आहे ही वस्तुस्थिती खरी आहे. कशामुळे झालं आहे या दृष्टिकोनाचा किंवा याचा सगळ्याचा तपास करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नॅशनल हायवेच्या मिनिस्ट्रीनेसुद्धा या संदर्भातली तज्ज्ञ लोक की जे IITN आहेत की जे यामध्ये स्वतः या सगळ्या गोष्टीची चौकशी करतील की नक्की हे का झालं आहे आणि यानंतरच्या काळात यामध्ये असं होऊ नये म्हणून नक्की काय करावं लागेल या सगळ्या गोष्टीसाठी सिन्हा आणि मिश्रा या अशा अत्यंत ज्यांना मुलाची तज्ज्ञ ज्याला म्हटलं जातं अशी सगळ्या 3 जणांची ती कमिटी आहे. 3 जणांची कमिटी या संदर्भातला जे काही झालं आहे कशामुळे झाले त्याची सगळ्याची तपासणी करते आणि आता आपल्या सर्वांच्या लक्षात येतं की वरचा गर्डर काढणं हे सर्वात कठीण असं काम दिसतं आहे. त्याला कटिंग करून काढणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून त्याला काढण्यासाठी कशा पद्धतीने काढलं गेलं पाहिजे हे सुद्धा फार गरजेचं आहे. वाहतूक आजूबाजूला सुरू आहे त्यामुळे आजूबाजूलाही वाहतूक सुरू असताना हे सगळं काम करणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्या संदर्भातला निर्णय नॅशनल हायवेच्या सर्व अधिकारी यांनी यांना घेण्यासाठी सांगितलेलं आहे. अधिक प्रिकॉशन्स या संदर्भामधली ही बाळगली पाहिजे, बाळगली जाईल आणि यानंतरच्या काळामध्ये हे काम पुन्हा करत असताना अशा पद्धतीची दुर्दैवी घटना होऊ नये. खरं तर पूल आणि पुलाच्या असणारी व्यवस्था लवकरात लवकर पूर्ण व्हावी या दृष्टिकोनातून आदरणीय गडकरी साहेबांनी गेल्याच हप्त्यामध्ये आम्ही सर्वजण बैठकीला गेलो होतो. त्यामुळे जे असणाऱ्या 2 गर्डर्सनी काम चालू होतं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की मुंबई गोवा लवकर झाला पाहिजे. आपल्याला अधिक गतीने जर आपल्याला 3रा गर्डरसुद्धा टाकून काम करता येऊ शकत असेल तर ते करावं असं सुद्धा इन्स्ट्रक्शन दिले होते. परंतु आपण पाहत असत की आता झालेल्या घटनेमुळे थोडासा या सर्व गोष्टीला दिरंगाई होईल. परंतु ईश्वराचं तर एवढीच की आपले कोणतेही कोणालाही हानी झाली नाही हे फार माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. प्रिकॉशन्स बाळगल्या पाहिजेत. प्रिकॉशन्स
ज्यामुळे बाळगल्या गेल्या नाही त्या सर्व गोष्टींची ज्यावेळेला शहानिशा होईल त्यानंतर त्या तपासामध्ये जे कोणी त्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती नक्की कारवाई केली. साहेब घटनाबद्दल 100% या संदर्भामध्ये आत्ता जी कमिटी जी आहे तज्ज्ञ कमिटी आहे ती कमिटी त्यामध्ये पूर्णच्या पूर्ण रिपोर्ट देईल आणि त्यानंतर योग्य ती कारवाई किती दिवसात हा रिपोर्ट मागवला किंवा काय या संदर्भामध्ये दिवसात असं म्हणणं योग्य होणार नाही, परंतु जी तज्ज्ञ आहेत ते लोक ते त्यांची वेळ घेतील आणि ती वेळ घेऊन जसा त्यांचा रिपोर्ट येईल तसा रिपोर्ट. साहेब, विरोधकांचा असा एक आरोप आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार या कोकणामध्ये येणाऱ्या रस्त्याबद्दल गांभीर्यानं घेत नाही आहे आणि उदासीन आहे, त्यामुळे अशा प्रकार घडत आहेत. ही वस्तुस्थिती नाही आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. कारण रस्ता झाला पाहिजे या दृष्टिकोनातून गेले काही दिवस, मग ते गेलं सरकार असेल किंवा आताचं सरकार असेल, दोन्ही सरकारमधली असणारी सर्व मंडळी हा रस्ता होण्याच्या दृष्टिकोनातून मग ते विधानसभेत असतील आमदार म्हणून आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात. खरं तर जी असणारी भौगोलिक परिस्थिती, बँकर्सचे असणारे इश्यूज, या सगळ्या गोष्टी या सर्व विषयामुळे झालेली दिरंगाई ही आपणा सर्वांना वारंवार माहीत आहे. आज झालेली घटना जी आहे ती घटना का झाली आहे याचा तपास करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे आपल्याला माहीत आहे की आता नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे सगळं व्हिडिओज वगैरे केले जातात. ते त्याचे पूर्णच्या पूर्ण स्पॅन्स जे आहेत ते स्पॅन्स बाहेर बनवले जातात. बाहेर बनवलेल्या स्पॅन्समध्ये आतमध्ये त्यामध्ये कॉईल्स किंवा वायर्स ज्याला म्हणतात ते वायर्स टाकून त्यांना परत जॉईन केलं जातं. त्याची स्ट्रेंथ तपासण्याचं काम हे केलं जातं आणि त्यानंतरच्या काळामध्ये इथे आणून त्याला इन्स्टॉल केलं जातं. त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजीने होणारं काम आणि या सगळ्या गोष्टी त्याची योग्य प्रकारे त्याचं तपास करणं किंवा नक्की हे कशामुळे झालं हे फारच गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ती नक्की त्या कमिटी जी आहे त्या कमिटी त्या संदर्भातला रिपोर्ट देईल आणि रिपोर्ट दिल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. ओके, थँक्यू, धन्यवाद.